नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक रवींद्र पारदी राव बहादूर नारायणराव बोरावके महाविद्यालय श्रीरामपूर या ठिकाणी इतिहास विभागात कार्यरत आहे। आजच्या लेक्चरला या ठिकाणी तृतीय वर्ष कला शाखेच्या पहिले महायुद्ध या महायुद्धाच्या कारण संदर्भात चर्चा करायची आहे। तत्पूर्वी याच्या आधीच्या लेक्चरला आपण काही कारणांची माहिती बघितलेली होती। जे पहिले महायुद्ध घडलं या महायुद्धाला जी वेगवेगळी कारण कारणीभूत झालेली दिसतात या कारणांचा या ठिकाणी आपल्याला माहिती घ्यावी लागेल। कोणतेही महायुद्ध किंवा युद्ध किंवा महायुद्ध कोणतेही संघर्ष असं अचानक घडत नाही, तर त्या संघर्षाला वेगळी अशी पार्श्वभूमी असते, मोठीशी वेगवेगळी कारणं घडलेली दिसून येतात। अशी या कारणांच्या साखळीतून अशी पहिल्या महायुद्धाची या ठिकाणी पार्श्वभूमी निर्माण झालेली दिसून येते। या महायुद्धासाठी वेगवेगळी कारणं या ठिकाणी कारणीभूत झालेली दिसतात। याच्या आधीच्या लेक्चरला बघितले होतं आपण आक्रमक राष्ट्रवाद कशाप्रकारे या पहिल्या महायुद्धासाठी कारणीभूत झालेला होता याविषयी आपण चर्चा केलेली होती। वेगवेगळ्या राष्ट्रांनी जे आक्रमकतेचं धोरण स्वीकारलेलं होतं, इतर राष्ट्रांवर आपलं वर्चस्व निर्माण करण्याच्या भूमिकेतून या हे महायुद्ध घडल्याचं या ठिकाणी सांगू शकतो। तसंच युरोप खंडातील वेगवेगळ्या राष्ट्रांच्या मनामध्ये जे वंश श्रेष्ठत्वाची भावना निर्माण झालेली होती हे देखील कारण या ठिकाणी पहिल्या महायुद्धासाठी जबाबदार धरल्याचं विचारवंत या ठिकाणी सांगत असलेले दिसतात। तसंच युरोप खंडामध्ये जे गुप्त करार पद्धती झाल्या, वेगवेगळ्या राष्ट्रांनी इतर राष्ट्रांशी जे गुप्त करार केले या हे गुप्त करार देखील हे महायुद्ध घडण्यासाठी तेवढेच महत्त्वाचे ठरलेले दिसून येतात। एक पहिलं महायुद्ध घडण्यासाठी एक महत्त्वाचं कारण म्हणून हे गुप्त करार पद्धती हे या ठिकाणी सांगू शकतो। तसंच कैसर विल्यम दुसरा जो आहे याच्या ज्या राक्षसची महत्त्वाकांक्षा होत्या हे एक या ठिकाणी कारण सांगता येईल की मोठमोठे महत्त्वाकांक्षा मनाशी उराशी बाळगलेला व्यक्ती की ज्या व्यक्तीनं पूर्ण युरोप खंडावर आपलं वर्चस्व निर्माण व्हावं, तसंच हुकुमशाही तत्व प्रणालीचा स्वीकार करून पूर्ण प्रशासन आपल्या अधिकाराखाली यावं अशा प्रकारची भूमिका या कैसर विल्यम दुसऱ्याने या ठिकाणी घेतलेली दिसून येते। त्याचप्रकारे जागतिक पातळीवर जो एखादी संघटना कार्यरत असावी या संघटनेचा अभाव असल्यामुळं या ठिकाणी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आणि पहिलं महायुद्ध घडलं असं या ठिकाणी सांगितलं जातं। त्यानंतर आपण बघितलं की साम्राज्यवाद हे देखील एक कारण हे पहिलं महायुद्ध घडण्यासाठी कारणीभूत झालेलं दिसून येतं। वेगवेगळ्या राष्ट्रांनी साम्राज्यवादाचा पुरस्कार केला, इतर साम्राज्यावर आपलं वर्चस्व निर्माण केलं, आपला अधिकार निर्माण केलेला दिसून येतो। म्हणजेच साम्राज्यवादाच्या भूमिकेतून संघर्षमय वातावरण निर्माण झालेलं दिसून येतं। त्यानंतर बघितलं आपण लष्करवाद, युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळं वेगवेगळ्या राष्ट्रांनी या ठिकाणी लष्कर भरतीला सुरू केलेले दिसून येते। विध्वंसक स्वरूपाची अशी वेगवेगळी लष्कर व्यवस्था या ठिकाणी निर्माण करायला सुरुवात झालेली दिसून येते। विशेषतः युरोप खंडामध्ये जे दोन गट निर्माण झाले या दोन्ही गटांनी लष्कर व्यवस्थेला व्यवस्थेवर भर दिलेला दिसून येतो। विशेषतः जर्मनीनं सक्तीनं सैन्य भरती केलेली दिसून येते। अशा प्रकारे फ्रान्स रशियानं सुद्धा या लष्कर भरतीला चालना दिलेली दिसून येते, तिला प्रोत्साहन दिलेलं दिसून येतं। प्रत्येक राष्ट्राच्या लष्करी खर्चाचा आकडा दरवर्षी वाढू लागला, लष्कर व्यवस्थेचा आकडा वाढल्यामुळं राष्ट्रांमधील एकमेकांमध्ये असुरक्षिततेचं आणि भीतीचं वातावरण निर्माण झालेलं दिसून येतं। परिणामी संबंधित जी लष्कर व्यवस्थेवर भर दिलेला होता ही लष्कर व्यवस्था फक्त राष्ट्राच्या सुरक्षेसाठी आहे अशा प्रकारचं स्पष्टीकरण या युरोप खंडातील वेगवेगळ्या राष्ट्रांनी दिलेलं दिसून येतं। पण प्रत्यक्षात मात्र प्रत्येक राष्ट्र इतर राष्ट्राचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी अशा प्रकारचं लष्करवादाचा पुरस्कार राष्ट्राने केलेला दिसून येतो। याच पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या विचारवंतांनी त्यांची मतं मांडलेली दिसून येतात। निल्से या तत्वज्ञानाच्या मते मानव समाजाला युद्धाचा विसर पडला तर त्याचा उत्कर्ष होणार नाही, त्याचा विकास होणार नाही अशा प्रकारची स्टेटमेंट अशा प्रकारचं विचार तत्कालीन विचारवंतांनी समाजासमोर मांडलेला दिसून येतो। तसंच जर्मनीचा सेनापती फील्ड मार्शल मोल्टके यांनी असं स्टेटमेंट केलंय की लष्करी संघर्ष हे मानवी वंशासाठी एक जालिम औषध आहे। अशा प्रकारे समाज व्यवस्थेचे महत्त्वाचे व्यक्ती जे विचारवंत आहेत त्या विचारवंतांनी देखील युद्धाला महत्त्व दिलेलं दिसून येतं। युद्ध कशाप्रकारे संबंधित राष्ट्राला महत्त्वाचं आहे हे या विचारवंतांनी आपल्या
विचारांतून जगासमोर मांडलेलं दिसून येतं. त्यानंतर आज बघायचं आहे युरोपचे दोन गटात झालेली विभागणी. 1 सप्टेंबर 1870 फ्रेंच फ्रान्स आणि प्रशिया या राष्ट्रामध्ये संघर्ष झाला आणि या संघर्षामध्ये फ्रान्सचा पराभव झाला. फ्रान्सचा पराभव झाल्यानंतर फ्रान्सनं शरणागती पत्करली. तसंच याच पार्श्वभूमीवर युरोपियन राजकारणात इंग्लंडनं अलिप्ततेचं धोरण स्वीकारलेलं दिसून येतं. विशेषतः ऑस्ट्रिया व रशिया ही राष्ट्र कमकुवत असल्यामुळं साहजिकच युरोपचं नेतृत्व जर्मनीकडे गेलेलं दिसून येतं. अशा प्रकारे फ्रान्सचा सम्राट नेपोलियन यास रणांगणावर कैद केलं गेलं. त्याचप्रकारे पॅरिसच्या रस्त्यावरून जर्मन लष्कराचं विजयी संचलन केलं गेलं. तसंच जर्मन लष्कराचं पॅरिसमध्ये जी लूट झाली ही लूट खूप महत्त्वाची ठरते. तसंच पॅरिस शहराचं जे सौंदर्य होतं हे सौंदर्य या बिस्मार्कनं हे सौंदर्य नष्ट केलेलं होतं. तसंच व्हर्सायच्या राजवाड्यातील आरसे महालामध्ये जो विल्यम पहिल्याचा राज्याभिषेक झाला. अशा प्रकारे वेगवेगळी कारणं वेगवेगळ्या गोष्टींतून फ्रान्सचा अपमान केला गेला. फ्रान्सचा अपमान या ठिकाणी बिस्मार्कनं केलेला दिसून येतो. परिणामी अशा परिस्थितीमध्ये फ्रान्स दुखावला गेला. फ्रान्सचं मन दुखावलं गेलं आणि फ्रान्स ह्या गोष्टीचा बदला घेईल ह्या गोष्टीची कल्पना बिस्मार्कला असल्यामुळं बिस्मार्कनं फ्रान्सला पूर्ण युरोप खंडामध्ये एकाकी पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला दिसून येतो. अशा प्रकारे बिस्मार्कने परराष्ट्र धोरण आपलं तयार केलं. त्यातून प्रथम 1879 ऑस्ट्रिया जर्मनी करार झाला आणि या करारामध्ये 1882 इटली सामील झालेला दिसून येतो. अशा प्रकारे त्रिराष्ट्र मित्र करार या ठिकाणी निर्माण झाला आणि त्यातून हा त्रिराष्ट्र मित्र गट युद्धासाठी सज्ज झालेला दिसून येतो. ह्याच पार्श्वभूमीवर इकडे त्रिराष्ट्र दोस्त गट देखील या ठिकाणी एकत्र आलेला दिसून येतो. इंग्लंड फ्रान्स आणि रशिया अशा प्रकारे दोन युरोपचे दोन गटामध्ये विभागणी झाली आणि हे दोन्ही गट समोरासमोर युद्धासाठी समोरासमोर उभे ठाकलेले दिसून येतात. अशा प्रकारे जर्मनीच्या गटात पुढे हंगेरी बल्गेरिया आणि टर्की ही राष्ट्र सामील झालेली दिसतात. या राष्ट्रांनी यामध्ये सहभाग घेतलेला दिसून येतो. तसंच फ्रान्सच्या गटात सर्बिया रुमानिया आणि ग्रीस या राष्ट्रांनी सहभाग घेतलेला होता. एकमेकांना नष्ट करण्याच्या भूमिकेतून हे दोन्ही गट एकमेकांच्या समोर उभे राहिलेले दिसून येतात. यातूनच अशा प्रकारचं संघर्षमय वातावरण निर्माण झालं आणि पहिलं महायुद्ध सुरू झालेलं दिसून येतं. त्यानंतर आहे राजकारण्यांचा विकृत प्रचार. युरोपातील राजकारणी लोकांनी केलेल्या विकृत प्रचारामुळं अशा प्रकारची महायुद्धाची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली दिसून येते. त्याचा एक परिणाम झाला की युरोप खंडामध्ये जनमत प्रक्षुब्ध झालं आणि युरोप खंडातील जे संतुलन आहे हे संतुलन या ठिकाणी बिघडलेलं दिसतं. राजकारणात प्रामाणिकपणा आणि सचोटी नष्ट झालेली दिसते. तसंच युरोपातील प्रत्येक प्रश्नाकडे पूर्वग्रह दूषित असं नजरेनं पाहायला सुरुवात केली. कोणत्याही राष्ट्रानं एखादी घटना घडल्यास ही घटना या घटनेला विकृत असं रूप देण्याचं काम राजकारण्यांनी केलेलं दिसून येतं. मानवी कल्याणाच्या दृष्टीनं कोणतंही एखादं कृत्य केल्यास या कृत्याला विचित्र धारणा देऊन एक विकृत असा प्रचार या घटनेचा करायला सुरुवात केलेली दिसून येते. अशा प्रकारे युरोप खंडामध्ये राजकारण्यांनी देखील या युद्धासाठी राजकारणी देखील तेवढेच जबाबदार झाल्याचं आपण या ठिकाणी सांगू शकतो. तसंच विचारवंतांची देखील या युद्धासाठी एक महत्त्वाचं असं योगदान या ठिकाणी मिळालेलं दिसून येतं. संबंधित युरोप खंडातील जे वेगवेगळे विचारवंत पुढे आले या विचारवंतांनी आपल्या विचाराच्या माध्यमातून युद्धाला सपोर्ट केलेला दिसून येतो. युद्धजन्य परिस्थिती निर्माण होण्यास या विचारवंतांचं योगदान तेवढंच महत्त्वाचं ठरलेलं दिसून येतं. विशेषतः हेगेलसारखे जे विचारवंत आहेत या विचारवंतांनी जर्मन तरुणांवर या हेगेलच्या विचारांचा प्रभाव झालेला दिसून येतो. हेगेलच्या मते राष्ट्र म्हणजे परमेश्वर अशी शिकवण हेगेलनं तरुण लोकांना दिलेली होती.
या राष्ट्रासाठी आत्मसमर्पण करण्यासाठी संबंधित राष्ट्रातील व्यक्तींनी सतत तयार असावं, अशा प्रकारची भूमिका त्यांनी आपल्या आपल्या लिखाणाच्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवलेली दिसते. तसंच त्यांच्या या तत्वज्ञानामुळं जर्मन राष्ट्र युद्ध करण्यास तयार झालं, जर्मनीतील सर्वसामान्य जनता युद्धासाठी सज्ज झालेली दिसते. हेगेलप्रमाणे नीत्से नावाचा जो तत्वज्ञ होता त्यानं आपल्या वाङ्मयाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला युद्ध कशाप्रकारे राष्ट्रासाठी महत्त्वाचं आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला दिसून येतो. अशा प्रकारे युरोप खंडातील जे विचारवंत आहेत या विचारवंतांनी आपल्या लिखाणाच्या माध्यमातून आपले विचार आपली तत्व सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवली की जी तत्व जे विचार युद्धासाठी खूप युद्धा ज्या विचार तत्वांमध्ये युद्धाचा पुरस्कार केलेला होता. त्यानंतर आहे अल्सेस आणि लॉरेन्स प्रदेश परत मिळवण्याची इच्छा. 1870 फ्रान्स प्रशिया युद्ध झालं आणि या युद्धामध्ये फ्रान्सचा पराभव झाला आणि फ्रान्सचे जे विकसित असे देश आहेत अल्सेस आणि लॉरेन्स या हे प्रदेश परत मिळवण्याची इच्छा फ्रान्सच्या मनात निर्माण झाली की ज्या प्रदेशांवर रशियानं आपलं वर्चस्व निर्माण केलेलं होतं, आपलं प्रभुत्व निर्माण केलेलं दिसून येतं. अशा प्रकारे विकसित असे खाणीचे जे प्रदेश होते हे प्रदेश अल्सेस आणि लॉरेन्स प्रदेश हे आपल्या राष्ट्राची संपत्ती आहे आणि आपल्या राष्ट्राचे महत्त्वाचे असे हे प्रदेश प्रशियाकडनं पुन्हा आपल्या ताब्यात घ्यावेत अशा प्रकारची इच्छा या फ्रान्स देशातील सर्वसामान्य जनतेच्या मनात निर्माण झालेली दिसते. तसंच या प्रदेशात पूर्णपणे फ्रेंच लोक होती, फ्रेंच लोकांचा सहवास होता, म्हणून बिस्मार्ककडून हे प्रदेश हिसकावून घ्यावेत आणि आपल्या आपले वंशज ज्या ठिकाणी राहतात किंवा आपल्या राष्ट्राचा विकसित असा जो प्रदेश आहे तो प्रदेश पुन्हा आपल्या राष्ट्राच्या भूभागामध्ये त्याचा अंतर्भाव करावा अशा प्रकारची तीव्र इच्छा फ्रान्समध्ये निर्माण झालेली दिसून येते. तसंच फ्रान्सवर झालेलं जे अन्याय आहे, अत्याचार आहे, जो अपमान आहे हा अपमान दूर करण्यासाठी बिस्मार्ककडनं आपला अधिकाराचा प्रदेश पुन्हा मिळवावा अशा प्रकारचे विचार सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम फ्रान्सनं केलेलं दिसून येतं. त्यातूनच अल्सेस आणि परिणामी अशी परिस्थिती निर्माण झाली की अल्सेस आणि लॉरेन्स हे दोन्ही प्रदेश परत मिळवण्याच्या अपेक्षेतून हे पहिलं महायुद्ध घडल्याचं आपण या ठिकाणी सांगू शकतो. त्यानंतर ट्रिट्स व ट्रेटिनो हे प्रदेश पुन्हा मिळवण्याची इच्छा. जसं फ्रान्सला त्याचे अल्सेस आणि लॉरेन्स प्रदेश परत हवे होते तसंच ट्रिस्ट आणि ट्रेटिनो हे प्रदेश इटलीला पुन्हा हवे होते की ज्या प्रदेशावर ऑस्ट्रियाचा अधिकार होता, ऑस्ट्रियानं हे इटलीच्या प्रदेशावर आपलं वर्चस्व निर्माण केलेलं होतं, आपलं प्रभुत्व निर्माण केलेलं होतं आणि हे प्रदेश पुन्हा इटलीला हवे होते की जे प्रदेश इटलीच्या अधिकाराखाली होते पण त्याच्यावर सध्या ऑस्ट्रियाचं वर्चस्व निर्माण झालेलं होतं. अशा प्रकारे ऑस्ट्रियाकडून आपले प्रदेश परत मिळवायचे आणि का तर त्या ठिकाणी बहु मोठ्या प्रमाणात इटलीची जनता, इटालियन जनता त्या ठिकाणी अस्तित्वात होती, त्या ठिकाणी राहत होती. त्यातूनच आपले प्रदेश परत मिळवण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली आणि ते हे या ठिकाणी कारण सांगितलं जातं की ट्रिस्ट आणि ट्रेटिनो हे प्रदेश पुन्हा मिळवण्याची इच्छा इटलीच्या मनात निर्माण झाली, परिणामी पहिलं महायुद्धाला सुरुवात झाली. त्यानंतर आहे मोरक्को प्रकरण. मोरक्को हे आफ्रिकेच्या वायव्य टोकाला असणारं एक छोटंसं असं स्वतंत्र इस्लामी राज्य होतं. या जिब्राल्टरच्या समुद्रध्वनीवर वसलेलं हे भौगोलिकदृष्ट्या विशेष महत्त्वाचं असं छोटंसं राज्य. तेथे लोखंड आणि कोळशाच्या मोठ्या प्रमाणात खाणींचं अस्तित्व होतं. तसंच भौगोलिकदृष्ट्या देखील हा प्रदेश खूप महत्त्वाचा असलेला दिसून येतो. त्या ठिकाणी अब्दुल अजीज नावाचा एक अल्पवयीन सुलतान प्रशासन चालवत होता. 1900 पासून त्या ठिकाणी जे प्रशासन चालवलं जायचं ते प्रशासनाचं एक अल्पकालीन असा सुलतान प्रशासन चालवत होता. लष्करीदृष्ट्या हा प्रदेश दुर्बल असल्यामुळं इतर युरोपियन राष्ट्रांवर हे छोटंसं राज्य डिपेंड असलेलं दिसून येतं, त्यांच्यावर अवलंबून असलेलं दिसून येतं. अशा प्रकारे या अशा परिस्थितीमध्ये फ्रान्सने सुलतानाला मोठ्या प्रमाणात मदत केली आणि त्या राष्ट्रामध्ये वेगवेगळ्या सवलती फ्रान्सने मिळवलेल्या दिसून येतात.
मोठ्या मोठमोठ्या अशा रकमा कर्जाऊ या राष्ट्राला दिलेल्या दिसून येतात. मोरक्को या राष्ट्राला कर्जाऊ रक्कम देणं, वेगवेगळ्या सोयी सवलती देणं, अशा प्रकारची भूमिका फ्रान्सनं घेतलेली दिसून येते. त्या याच पार्श्वभूमीवर जर्मनीनं देखील मोरक्को वर आपला अधिकार निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो. अशा प्रकारे मोरक्को प्रकरणामुळं देखील या ठिकाणी पहिलं महायुद्ध घडलं किंवा पहिलं महायुद्धासाठी ची परिस्थिती निर्माण होण्यासाठी हे मोरक्को प्रकरण तेवढंच महत्त्वाचं किंवा जबाबदार असल्याचं आपण या ठिकाणी सांगू शकतो. त्यानंतर आहे वृत्तपत्रे. वृत्तपत्रे मानवी मानाचं प्रतिबिंब म्हणजे वृत्तपत्र हे महायुद्ध सुरू होण्याआधी युद्धाची पार्श्वभूमी खऱ्या अर्थाने वृत्तपत्राने पार पाडलेली दिसते. विशेष म्हणजे महायुद्धाआधी एकमेकांची मने जी अगोदरच दूषित झालेली होती त्यात वेदभावना पेटवण्याचं काम या वृत्तपत्राने केलेलं दिसून येतं. या वृत्तपत्राने एकांगी असं प्रचार या ठिकाणी केलेला दिसून येतो. खरी वस्तुस्थिती बाजूला सारून एकांगी असा प्रचार या वृत्तपत्राने समाजापर्यंत पोहोचलेला दिसून येतो. प्रत्येक राष्ट्रातील वृत्तपत्रांनी राष्ट्रभावनेवर जोर दिला व राष्ट्रीय भावना सतत पेटवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला होता. युरोपातील राष्ट्रांनी कोणत्याही प्रश्नाचा विचार निरपेक्ष बुद्धीनं न करता अतिरिक्त व एकांगी वृत्तीनं केलेला दिसून येतो. पूर्वग्रह दूषित बातम्या या वृत्तपत्राने काय केलं की पूर्वग्रह दूषित अशा बातम्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवायला सुरुवात केली. त्याचा विपरीत परिणाम म्हणजे काय तर युद्धसज्जतेच्या बाबतीत अतिरंजित अशा कथा या वृत्तपत्रांतून प्रसारित होऊ लागल्या. त्याचप्रमाणे कोणत्या राष्ट्रात कोणती आणि किती युद्ध सामग्री आहे या खोट्या आकडेवारी वृत्तपत्रांमध्ये छापायला सुरुवात झाली. परिणामी युद्धसाहित्य आणि लष्कर भरती प्रत्येक राष्ट्राने मोठ्या प्रमाणावर केलेली दिसून येते. लष्कर भरतीला योग वेग आलेला दिसून येतो. तसंच युद्धसाहित्य देखील मोठ्या प्रमाणात निर्माण झालेलं दिसून येतं. अशा प्रकारे संशयाचे वातावरण निर्माण झालं आणि त्यातून शेवटी पहिलं महायुद्ध सुरू झालेलं दिसून येतं. अशा प्रकारे वेगवेगळ्या कारणांचा या ठिकाणी अभ्यास घेतल्यानंतर तात्कालिक कारण आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. सर्बियामध्ये ऑस्ट्रिया विरुद्ध अनेक क्रांतिकारी संघटनांचा उदय झालेला होता. याच पार्श्वभूमीवर नॅशनल डिफेन्स आणि युनियन ऑफ डेथ अशा प्रकारच्या संघटना या ठिकाणी कार्यरत असलेल्या दिसतात. पुढे 28 जून 1914 सकाळी ऑस्ट्रियाचा राजपुत्र आर्च ड्यूक फ्रान्सिस फर्डिनांड हा आपल्या पत्नीसह बोस्नियाची जी राजधानी आहे साराजेवो या ठिकाणी त्याचं आगमन झालं. त्यावेळी त्या ठिकाणी क्रांतिकारकांनी त्याच्यावर गोळ्यांचा वर्षाव केला आणि त्याला त्याची हत्या केलेली दिसते. या पार्श्वभूमीवर राजपुत्राच्या हत्येमागे सर्बियाचा हात आहे अशा प्रकारचे उघड आरोप ऑस्ट्रियानं केलेला दिसून येतो. ऑस्ट्रियाच्या युद्धासाठी काहीतरी निमित्तच हवं होतं. या ठिकाणी ऑस्ट्रियाला युद्ध करण्यासाठी एखादं निमित्त हवं होतं. हे निमित्त या ठिकाणी फ्रान्स फर्डिनांडच्या मृत्यूनं पुढे आलं. ऑस्ट्रियानं घाईघाईनं जर्मनीशी विचारविनिमय केला आणि जर्मनीचा पाठिंबा या ठिकाणी मिळवलेला दिसून येतो. अशा प्रकारे जर्मनीनं एक आश्वासन दिलं. जर्मनीनं सहकार्याचं एक या ठिकाणी आश्वासन दिलेलं दिसून येतं. जर्मनीचा पाठिंबा मिळतात 23 जून 1914 एक निर्वाणीचा खलिता ऑस्ट्रियानं सर्बियाला पाठवला. त्यात एकूण 10 मागण्या त्यानं मानलेल्या होत्या. या 10 मागण्या मान्य जर झाल्या नाही तर ऑस्ट्रिया आक्रमण करेल अशा प्रकारची आक्रमक भूमिका या ठिकाणी ऑस्ट्रियानं घेतलेली दिसून येते. अशा मात्र या ठिकाणी दोस्त राष्ट्राने ही मुदत वाढून द्यावी अशी भूमिका घेतली पण ऑस्ट्रियानं ती फेटाळून लावली. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये दिलेल्या मुदतीच्या आत सर्बियानं उत्तर पाठवलं पण 2 अटी सोडून सर्व अटी या ठिकाणी मान्य केलेल्या दिसून येतात. त्यातली पहिली अट होती ऑस्ट्रिया विरोधी प्रचार थांबवणं आणि खुनाची चौकशी करण्याकरिता ऑस्ट्रियन अधिकाऱ्यांचं सहकार्य घेणं. अशा प्रकारे या 2 अटींचा विरोध या ठिकाणी सर्बियानं केलेला दिसून येतो. सर्बियानं या 2 अटी अमान्य केल्या. मात्र हा तंटा युरोपियन राष्ट्रांपुढे चर्चेसाठी ठेवावा अशी भूमिका हे घेतली. परिणामी हेग न्यायालयाकडे सोपवण्याची तयारी सर्बियानं केली.
सर्वेने या ठिकाणी अशा प्रकारची तयारी दर्शवलेली दिसते। आता वाटाघाटी घाटीचा मार्ग मोकळा झाला होता, युद्ध होण्याच्या आता कोणत्याही प्रकारे कारण नव्हतं, पण तरी देखील या ठिकाणी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली निर्माण झालेली दिसून येते। 28 जुलै 1914 रोजी ऑस्ट्रियानं सर्बियाविरुद्ध युद्ध जाहीर केलं व आपल्या फौजा सर्बियाकडे त्यांना पाठवल्या। 29 जूनला या रशियानं आपल्या लष्कराला युद्धसज्जतेचा इशारा दिला। अशा प्रकारे 4 ऑगस्ट रोजी इंग्लंडने जर्मनीविरुद्ध युद्ध पुकारलं आणि पहिल्या महायुद्धाला सुरुवात झालेली दिसते। अशा प्रकारे प्रतिकूल परिस्थितीमध्ये वेगवेगळी कारणं वेगवेगळ्या घटना या ठिकाणी घडल्या आणि संबंधित घटना संबंधित कारणांमुळे हे पहिलं महायुद्धाला सुरुवात झालेली दिसून येते की हे पहिलं महायुद्ध एवढं विनाशकारी घडलं एवढं घडलं की जागतिक पातळीवर विशेषतः युरोप खंडातील वेगवेगळ्या राष्ट्रांचं आर्थिक स्थैर्य पूर्णतः नष्ट झालं, पूर्णतः ढासळलेलं दिसून येतं। अशा प्रकारे आजच्या लेक्चरला आपण बघितलं पहिल्या महायुद्धाची वेगवेगळी कारणं, ज्या कारणांमुळं हे अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली की हे युद्ध घडलं आणि या युद्धाला पूर्ण जगाला सामोरं जावं लागलेलं दिसून येतं। त्यातली बघितलं आपण लष्करवाद म्हणजे काय, लष्करवाद कशाप्रकारे त्याला कारणीभूत झालेला होता। युरोपाची जे 2 गटात विभागणी झालेली होती हे 2 मित्रगट आणि दोस्तगट या 2 गटांविषयी आपण या ठिकाणी माहिती बघितली। तसंच राजकारणाने जो विकृत स्वरूपाचा प्रचार केलेला होता या हे कारण देखील या ठिकाणी तेवढंच महत्त्वाचं ठरलेलं दिसून येतं। तसंच जे युरोप खंडामध्ये जे विचारवंतांचं योगदान होतं, विचारवंतांनी आपले विचाराच्या माध्यमातून आपले विचार लिखाणाच्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवले आणि या विचारवंतांनी महायुद्धाला कशा प्रकारे महायुद्धाचा स्वीकार केलेला होता हे त्यांच्या लिखाणातून त्यांच्या विचारातून या ठिकाणी स्पष्ट होतं। त्यानंतर फ्रान्सचे जे प्रदेश आहेत आल्सेस आणि लॉरेन्स प्रदेश हे 2 प्रदेश पुन्हा मिळवण्याच्या इच्छेतून अशा प्रकारच्या महायुद्धाची सुरुवात या ठिकाणी झालेली दिसून येते। तसंच इटलीचे देखील महत्त्वाचे असे 2 प्रदेश होते, ट्रिस्ट आणि ट्रेटिनो, हे प्रदेश देखील पुन्हा मिळवण्याच्या अपेक्षेतून पुन्हा मिळवण्याच्या इच्छेतून हे महायुद्ध या ठिकाणी घडलेलं दिसून येतं। त्यानंतर आपण कारण बघितलं मोरोको प्रकरण आणि वृत्तपत्रे, तत्कालीन जे वृत्तपत्रे होती या वृत्तपत्रांच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणात युरोप खंडामध्ये युद्धजन्य परिस्थिती उद्भवलेली दिसून येते। आणि शेवटी ऑस्ट्रियाचा युवराज फ्रान्सिस फर्डिनांडच्या हत्येनं तात्कालिक कारण घडलं आणि या पहिल्या महायुद्धाला या ठिकाणी सुरुवात झालेली दिसून येते। उद्याच्या लेक्चरला आपल्याला बघायचं पहिल्या महायुद्धाची वाटचाल कशी झाली, वेगवेगळ्या आघाड्यांवर युरोप खंडातील राष्ट्रांनी कशाप्रकारे स्वतःचं योगदान दिलं हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे आणि त्यानंतर बघायचं पहिल्या महायुद्धाचे परिणाम, ठीक आहे।